लक्ष देऊन ऐका। पार्थ म्हणे श्री हरी दोघे रणामध्ये भिडले, द्रोणाचार्याला पाहून अर्जुनाच्या शस्त्र खाली पडले। ज्या वेळेला रथ मध्यभागी गेला, कौरव पांडवांचं युद्ध सुरू झालं। युद्धामध्ये कोण आहे? अर्जुनानं मध्यभागी रथ नेलाय, अर्जुनानं समोर पाहिलंय, म्हणून भगवंताला प्रश्न केलाय, मध्यभागी रथ जाऊ द्या, कोण युद्धा बरोबर मला निहाळून पाहू द्या। समोर पाहिल्याबरोबर पितामा भीष्म, गुरुवर्य द्रोणाचार्य, महाबलाढ्य कर्ण हे धुरंधर युद्धा पाहिल्याबरोबर द्रोणाचार्याला पाहिल्याबरोबर अर्जुनाच्या हातातले शस्त्र गळून पडले। कारण ज्यानं आपल्याला धनुर्विद्या शिकवली त्या गुरुवर शस्त्र उचलणं ही वेदाच्या विरोध आहे। अर्जुनाच्या हातातले शस्त्र गळून पडले। विचार करू लागला, गुरुवर शस्त्र उचलणं हे वाईट आहे।
मन पापुड़े।